हेलो, आवाज है तो है ना। हो सर, ये तो आवाज। आपल्या मीटिंगचा टायमिंग जास्त झाल्यामुळे बहुतेक ते बंद होतंय असं वाटतं। तुम्ही टेक्निकल इश्यू काय तर, पण महत्वाचा विषय तुम्ही आले ना ऑनलाईन। हो ज्यांनी प्रिंटिंगचा प्रश्न केला होता ते आहे ना ऑनलाईन। तुम्ही आले ना ऑनलाईन, आले ना तुम्ही आता। हॅलो, तुम्ही ऑनलाईन येताय ना आता। तर हे बघा, आपण इथला विषय होता की आता हॅलो। जे 1.01 जे 1.01 चं मी तुम्हाला जे ऑप्शन दिले आता, तर त्याच्यामध्ये जीएसएम चा उल्लेख नाहीये। बरोबर आहे, तुम्ही तुम्ही जर फायनान्शियल बिड ज्याला म्हणतो आपण, की ज्यानंतर टेक्निकल बिड नंतर जी फायनान्शियल बिड आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती आहे ना फायनान्शियल बिड कशाला म्हणतात? तर हो, प्राइस बीड ना प्राइस बिड एज अ फायनान्शियल ओपन। बिड, त्याला फायनान्शियल बिडही म्हणतात, त्याला बिल ऑफ क्वांटिटी म्हणतात, त्याला शेड्यूल बी पण म्हणतात। तर ज्या वेळेस फायनान्शियल बिड मध्ये आपण रेट टाकतो, मी तुमच्यापैकी सर्वांचा आवाज बंद केला, एक 2 मिनिटं माझं लक्षात घ्या, महत्वाचा विषय आहे। तर ज्यावेळेस आपण फायनान्शियल बिड कोट करतो, त्यावेळेस एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, किंवा ती तुमच्या ऑटोमॅटिक लक्षात येईल कदाचित, की फायनान्शियल बिड कोट करताना आपलं पर्सनल स्पेसिफिकेशन त्याच्यामध्ये कधीच येत नसतं। फायनान्शियल बिड मध्ये फक्त एवढं मेन्शन करायचं असतं, 1 रुपयानं ती वस्तू देणार आहे की 2 रुपयानं देणार आहे। त्याचं मी तुम्हाला सॅम्पल दाखवतो। तुमच्या समोर एक बिल ऑफ क्वांटिटी ओपन केलेली मी, आता याच्यामध्ये माझा रेट टाकायचा आहे। उदाहरण, मला टाकायचंय की इथं मला टाकायचंय 5 रुपये, तर इथं 5 रुपये कोट होणार। जर तुम्ही इथं टाकले की मला जीएसएम वगैरे काहीतरी कोट करायचं, तर इथं तसं काही कोट होत नाही मुळात। इथं फक्त एनओएस, इथं दिलेलं आहे फक्त नंबर्स टाकायचे तुम्हाला। इथं तुम्हाला तुमची पर्सनल राय कुठली मेन्शन करायची नाही, आणि कुठल्याच फायनान्शियल बिड मध्ये जीएसएम वगैरे मला काय कोट करायचं हे येतच नाहीये। तुम्ही जरी 70 जीएसएम स्वतः, आता हा आपला पर्सनल विषय, तुम्ही स्वतः ठरवलं की मला 70 जीएसएम चा मी देणार। पण माझं म्हणणं आहे की ज्यावेळेस टेंडरला आपण कोट करतो, आणि ज्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीची शाश्वती येत नाही, त्यावेळेस तिथं एक तर कन्फर्मेशन करून घ्यायचं, पहिली गोष्ट। दुसरी गोष्ट, ते कन्फर्मेशन करत नसेल तर त्यांच्याकडचं तिथं जाऊन स्वतः सॅम्पल बघून घ्यायचं। सॅम्पल बघताना तर कोणी कोणाला नाही म्हणणारच नाही, कारण सॅम्पल तिथं तुम्ही डायरेक्टली जाऊन हार्ड कॉपी मध्ये सॅम्पल बघू शकता, किंवा स्वतः ते सॅम्पल बघून तुम्ही ते चेक करायचं, पहिली गोष्ट। दुसरी गोष्ट, त्यांच्यासोबत लेखी व्यवहार करायचा, पत्रव्यवहार, की मला या गोष्टीचा खुलासा पाहिजे। तिसरी गोष्ट, प्री बिड मीटिंग मध्ये जायचं, प्री बिड मीटिंग मध्ये मुद्दा उचलून ती फाईल तिथं कन्फर्मेशन द्यायची। तिसरी गोष्ट, यापैकी ती काही गोष्ट झाली नाही, तर चौथी गोष्ट अशी करायची की ज्या वेळेस तुम्ही टेक्निकल बिड ओपन करता, तर टेक्निकल बिड मध्ये ज्या वेळेस तुम्ही क्वालिफाय होता, किंवा क्वालिफाय होण्याच्या अगोदरची जी मीटिंग राहते, त्यावेळेस तुम्ही तिथं त्या मीटिंग मध्ये कमीत कमी 8 जण राहतात। तिथं तुम्हाला एखादा साहेब नसतो, की तिथं तुम्हाला एखादा शिपाई वगैरे त्याच्याशी तुम्हाला चर्चा करायची नसते। त्यावेळेस डेजिग्नेशन ऑथॉरिटी खूप असते, तिथं कमीत कमी 12, 10, 8 पद्धतीने लोक राहतात। त्या पद्धती त्या लोकांसमोर तुम्ही ज्यावेळेस चर्चा करणार, जोपर्यंत तुमचा प्रश्न क्लिअर होत नाही तोपर्यंत पुढची मीटिंगच होत नाही, तुम्हाला मुळात सांगतो। तर ह्या गोष्टीच्या माध्यमातून जर तुम्ही गेले, तर तुमची फसवणूक होणं मला तरी वाटतं शक्य नाही। मी तुम्हाला 4 पर्याय सांगतो, पुन्हा एकदा सांगतो। एक तर पत्रव्यवहार करून त्यांच्याकडे पूर्ण शाश्वती घ्यायची। दुसरी गोष्ट, तुम्ही निविदापूर्व बैठक न त्यांच्याकडे जायचं। तिसरं म्हणतो मी, तुम्हाला टेक्निकल इव्होल्युशन ज्यावेळेस होतं त्यावेळेस जायचं। ज्यावेळेस फायनान्शियल इव्होल्युशन ओपन होतं, की ज्यावेळेस फायनान्शियल कम्पेरेटिव्ह चार्ट ओपन होतो, त्यावेळेस सुद्धा तुम्ही तो मुद्दा तिथे मांडू शकता, की मला याचा खुलासा देण्यात यावा। उदाहरणार्थ, ठीक आहे की मी 70 च्या हिशोबानं रेट टाकले, पण फायनान्शियल बिड ओपन झाल्यानंतर चित्र काही वेगळं दिसलं आपल्याला, की लोकांचे हे रेट काय आले ना, आपण काय चिल्लर रेट टाकले।
तर आपल्याला तिथं पण अडचण असली तर तिथं सुद्धा तुम्ही मुद्दा उचलू शकता की माझ्याकडनं चुकीनं रेट झाले किंवा मला याची शाश्वती न दिल्यामुळे मी हा रेट कोट केला. त्याचा फायदा असा होईल की तुम्ही काळ्या यादीत सुद्धा जाणार नाही, प्लस तुमचं कामही होईल आणि तुम्हाला तिथलं काय क्लिअरिफिकेशन येईल ते तुमच्या समोर टोटली तो पूर्ण पिक्चर तुमच्या समोर राहील. आता इथपर्यंत तुमच्या विषय लक्षात आला, बाकी तुम्ही आता बोला. तुमच्या लक्षात येतोय ना विषय मला काय म्हणायचं इथं? मी तुम्हाला 3-4 प्रकार सांगितले त्याचे. तुमच्या विषय लक्षात आला ना? आवाज येतोय ना सर्वांना? हो आवाज. तर तो विषय तिथं होता महत्वाचा, त्यांच्या बाबतीमध्ये तो विषय काढला. बाकीचं तुमचं याबद्दल अजून काही तुमचं मत असेल तर, नाहीतर बाकीचा जे नवीन आहे त्यांचा काही विषय आहे तर तो क्लिअर करा. बाकीच्यांना काही विचारायचंय महत्वाचा विषय? आवाज येतोय ना सर्वांना? हो येतोय सर. आता मी याबद्दल तर आपलं टोटल आपण क्लिअरिफाय केलं की टेंडर घ्यायचं कसं. महत्वाचं तर सर्वांना आता बऱ्याच जणांना काही विषय कळाला किंवा कळाला नसेल, पण तुम्हाला सांगतो भविष्यात येणाऱ्या ह्या अडचणी आहे. टेंडर्स नुसतं ऑनलाईन बसलो आणि टेंडर भरलं आणि ते टेंडर साठी काही डॉक्युमेंट जोडायचे आणि टेंडर मिळतं ते मुळात असं नसतं. त्याच्या पुढचे काय काय चॅलेंजेस आहे ते चॅलेंजेस पण आपल्याला समजून घेणं अति महत्वाचं आहे. एखादा कॉन्ट्रॅक्टर बनायचंय, लाखो करोडो रुपये आपल्या अकाउंटला आणायचे, टर्न ओव्हर करायचं, तर इथपर्यंत ह्या गोष्टी मर्यादित नाहीये. या पुढे सुद्धा खूप काही मोठे चॅलेंजेस असतात, त्याला आपल्याला कसं जायचंय, कशा पद्धतीनं जायचंय. आज तर एक अभिमानाची गोष्ट आहे की एक महिला या गोष्टीला फेस करते, तर मला खूपच म्हणजे मला एका गोष्टीनं आनंद पण होतो. ठीक आहे की तुम्ही त्या स्टेजला जाताय, तुम्ही त्याला फेस करताय, तर हा खूप महत्वाचा विषय आहे. तुम्हाला 100% टेंडरचं माझ्या तरी मध्ये तुम्हाला बऱ्यापैकी अडचणी आल्या, म्हणजे या अडचणीतून तुम्हाला आता बऱ्यापैकी या गोष्टीची मदत पण होईल आणि चांगल्यात चांगला तुम्ही या गोष्टी खूप काही गोष्टी या म्हणजे तुम्ही ह्या ज्या गोष्टी करताय तर ह्या खूप गोष्टीचा तुम्हाला अनुभव येतोय आणि याचा तुम्हाला नक्कीच समोर खूप जास्त फायदा होईल. की आता काय अडचण येते आणि समोर काय काय अडचणीपासून आपल्याला वाचायचंय, तर ह्या गोष्टी तुम्हाला आतापर्यंत तुम्हाला क्लिअर झाल्या. तुम्हाला माझ्यातर्फे तर मी तुम्हाला म्हणजे अभिनंदन करतोय की तुम्हाला काही अडचण असली तुम्ही बिंदास विचारू शकता आणि या पुढे सुद्धा मी तुम्हाला कामात आपल्याला काय काय त्या मदत होईल मी तुम्हाला याचा नक्कीच त्या कामात तुम्हाला आपण मदत करण्याचा प्रयत्न करू. तुमचा आवाज कटतोय, तुम्ही थोडं रेंज मध्ये या. आणि अजून एक सदस्य होते मला वाटतं, यांचं नाव मला थोडं कमी दिसतंय, कविता सदाशिव उनावणे यांनीच प्रश्न केला ना? कविता उनावणे. हा यस सर, कविता उनावणे. बरोबर, तुमचा प्रश्न क्लिअर झाला ना तो? हा यस सर, क्लिअर झाला. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ज्यावेळेस टेक्निकली किंवा काही व्हर्च्युअली या गोष्टीचे कधी प्रॉब्लेम येत आहे ना तुम्हाला, तर शक्यतो शासनाच्या ज्या काही आस्थापना आहेत त्यांच्याशी शक्यतो पत्र व्यवहार करायचा आहे. कारण व्हर्च्युअली तुम्ही या गोष्टी कुठेच फेस करू शकत नाही. तुम्हाला एखादा ऑफिसरने म्हटलं जर ठीक आहे की मी तुम्हाला आता या गोष्टीवर सही देत नाही, तर त्यांना तुम्ही सदर रिक्वेस्ट करायची की सर मला या गोष्टी तुम्ही लिहून द्या की मी या कागदावर सही करत नाही किंवा ही
मला तुमच्याशी बोलायचं नाही किंवा त्या गोष्टी सर्व त्यांच्याकडनं लेखी स्वरूपात तुम्ही घ्यायच्या. ओके सर. कारण तुम्हाला एखाद्या क्लासवन ऑफिसर समोर उभं केलं आणि तुम्ही त्यांना सांगणार की ते साहेब नाही म्हणत होते तर त्या गोष्टीचं कुठले रेकॉर्ड नसतं आपल्याकडे. येस सर. या गोष्टी शक्यतो लेखी स्वरूपात. हा, ह्या गोष्टी शक्यतो पत्र व्यवहारच करायचा आहे कारण शेवटी ह्याच गोष्टी तुम्हाला समोर फेस करतात आणि इथूनच आपली सुटका होते. नाहीतर हे काय करतील तुम्हाला काही गोष्टीमुळे तुम्ही काळ्या यादीत तुम्हाला टाकणार आणि तुमचा व्यवसायच शेवटपर्यंत बंद पाडणार. तर आपण आपल्या डॉक्युमेंटची खबरदारी घ्यायलाच आपण ती घ्यायलाच पाहिजे. हो सर. तरी खबरदारी घ्यायची तुम्हाला म्हणजे तुम्ही जे दोन्ही आपले सदस्य आहे त्यांना दोघांना मी ते सांगतो तुम्ही ते आवश्यक तिथे करायचंय. बरोबर आहे. येस येस सर. प्रिंटिंगच्या माध्यमातून बिझनेस साठी खूप अपॉर्च्युनिटी आहे. तुम्हाला चांगला चांगला बिझनेस मिळेल तिथून. तुम्हाला अजून तुम्ही जो बिझनेस आता जो केला स्टिकरचा तर आवश्यक जर तो बिझनेस तुमचा कम्प्लीट झाला असेल तर त्याचा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट लवकरात लवकर मागवून घ्या. तुम्हाला एक चांगला चांगला बिझनेस मी तुम्हाला देतो तिथे. ओके ओके सर. ठीक थँक्यू. आणि आहे ना अजून एक काहीतरी प्रश्न विचार. म्हणजे इथे जे स्टेशनरीचे टेंडर निघतात नाशिकच्या ज्या दोन कंपन्यांसोबत आम्ही वर्क करतो तर त्यांच्या याच्यामध्ये प्रिंटिंगचं भरपूर हे असतं. स्टेशनरी सोबत प्रिंटिंगचे जे मटेरियल आहे ते जास्त असतात. पण मग इश्यू असा असतो की जे ज्यांच्याकडनं प्रिंटिंग करून घेणार आहे त्यांना ते सॅम्पल हवे असतात. तर ते लोक सॅम्पल तिथे बघायला तर देतात पण ते काय बाहेर नाही अलाउड नसतं सॅम्पलच. तर त्याच्यामुळे अडत ते. म्हणजे आज 3 वर्ष झाले आम्ही ट्राय केलंय की ते टेंडर मिळावं स्टेशनरीचं नाशिकचं बट त्या प्रिंटिंगच्या इश्यू मुळे ते स्किप होतय असं. मी तुम्हाला एक सांगतो. तुम्हाला जर मी 70 GSM चा पेपर दिला आणि 80 GSM चा जर तुम्हाला पेपर दिला तर तुम्हाला तो ओळखता येईल का? हो आता तरी तेवढं नॉलेज आलंय. कशामुळे मी सप्लाय केलं 75 GSM सप्लाय केला त्यांनी जो मेन्शन केला होता तो तर त्यांनी सांगितलं तो पेपर खूप जाड आहे आमच्या मशीन मध्ये तो फाटतो आमच्या प्रिंटिंग मध्ये. तर मग त्यांनी तो मग 70 GSM चा मागवला की तो थोडासा पातळ असेल त्याच्यामुळे 70-75 चा इथपर्यंत तरी आता एवढं कळायला लागले. बाकीच्या तर नाही अजून त्याच्या पुढे नाही गेली 70-75 पर्यंत कळले. माझ्या म्हणजे मला तुम्हाला प्रश्न करण्यामागे माझ्या तुमच्या प्रश्नाचं दुसरं उत्तर लपलेलं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या मला जर तुम्हाला एखादं काम द्यायचंय बरोबर आहे मी जर तुमच्या समोर प्रश्न मांडला समजा टेंडरच्या मीटिंगला मी तुम्हाला बोलवलं उदाहरण आणि मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही रेट कोट केला 75 GSM चा बरोबर आहे आणि तुमच्या समोर मी मांडतो 70-75-80 ओळखा याच्यामधनं कुठला पेपर तुम्ही कोट केलेला आहे बरोबर आहे. जर तुम्ही तो 70 चा कागद पकडला तर तुम्ही माझ्या नजरेमधून निगेटिव्ह होणार बरोबर आहे. पण जर तुम्ही तो 75च घेतला तर समोरची पार्टी क्वालिफाय म्हणजे ती त्यांना काय करणार फर्स्ट प्रेफरन्स देणार की ठीक आहे यांना या गोष्टीचं नॉलेज आहे. येते ना लक्षात? पेंटिंगच्या बाबतीमध्ये होतंय काय की मुळात त्यातलं तुम्हाला नॉलेजच नाहीये ना मग तुम्ही त्या कामाला अप्रोच होणार कसं? बरोबर. प्रत्येक गोष्ट शासनाचे कुठलंच तुम्ही जे टेंडर कोटच केलं नाहीये त्याचा सॅम्पल शासनाकडनं तुम्ही कुठल्या आधारे मागणार? बरोबर. याच्यामध्ये अनऑफिशियली एक गोष्ट करता येते पण मी ते सेमिनार मध्ये तुम्हाला सांगणार नाही. ओके सर. उडत उडत जर सांगायचं म्हणलं तर तिथं काहीतरी द्यायचं आणि ते घ्यायचं ते त्या माध्यमातून ते होऊ शकतं. पण ऑफिशियली तर त्याला हँडल करायचं म्हणलं तर पुरेपूर तुम्हाला त्याचं नॉलेज घेणं गरजेचं राहील. गरजेचं म्हणजे मी तुम्हाला उत्तरच दिलं ना की तुम्ही 70-75 फरक ओळखता ना तर मला असं म्हणायचं की तुम्ही एवढे एज्युकेटेड व्हा की त्या प्रिंटिंगच्या बिझनेसमध्ये तुम्हाला पॉईंट टू पॉईंट माहिती झाला पाहिजे की हे GSM किती आहे हे किती जाड पेपर आहे आणि याच्यावर जे प्रिंटिंग करणारी शाई उमटते की नाही हे सर्व गोष्टीचं नॉलेज तुम्ही घेणं गरजेचं आहे मला तरी वाटतं. ओके सर. नाहीतर मग आपल्याकडे अनऑफिशियली दुसरा मार्ग आहेच. नाही त्याच्यापेक्षा आपण थोडं अजून त्याच्यात शिकलं तेवढं अजून चांगलं राहील असं. नाही बरोबर. काही अडचण नाही. ओके सर. तशी गरज वाटली तर दुसराही पर्याय तुमचा आपण वापरून बघू. 100% पण सध्या तरी आपण शिकण्यात हे
करायला पाहिजे असं कसं माझं हे बघा, माझं पहिल्यापासून एक म्हणणं आहे की माणसानं करून पस्तावायचं, न करून कधीच पस्तावायचं नाही, करून पस्तावायचं कधी, जेणेकरून आपल्याला एक शाश्वती मिळते की बाबा ठीक आहे मी ते केलं तर होतं, नाही मिळालं अपयश अपयश ठीक आहे, आज न उद्या मिळणार काही विषय नाहीये, पण मी ते करून तर बसलो होतो ना. पण आता तुमच्या मनात काय राहणार, तुमच्या मनात तुम्ही ती अपॉर्च्युनिटी बंद केली ना, तुम्ही काय केलं की ठीक आहे मी गेले होते पण मी नंतर काही केलं नाही ना, अजून अप्रोच व्हा, अडचण काही नाहीये. अशा वेळेस तुम्हाला अजून एक मार्ग सांगतो ना काय करायचं, तर माझ्याकडे प्रत्येक गोष्टीचे 5 सोल्युशन असतात, आणि जर ते समजा काही सोल्युशन कमी पण निघत असतील तर मी अजून 2 सोल्युशन माझ्याकडनं काढतो. मग मी सोल्युशन तुम्हाला असं देतो, एक गोष्ट लक्षात घ्या, ती प्रिंटिंग तशी तुम्ही थर्ड पार्टी कडनं करणार आहे, बरोबर आहे? येस सर, हो सर. आता असं मी समजतो की त्या ऑफिसरनं तिथलं तुम्हाला, म्हणजे तुम्हाला त्यांनी उभंच केलं नाही तिथं, ठीक आहे, किंवा तुम्हाला सॅम्पल दाखवलं नाही असं गृहित धरतो. मग अशा वेळेस काय करायचं, तो अशा वेळेस तुम्ही असं करायचं की त्या माणसाने मागच्या वेळेस त्या ती प्रिंटिंग कितीला दिली होती, किंवा ती फाईलचा रेट त्यांनी काय दिला होता याची माहिती काढायची, बरोबर आहे? ही माहिती कुठं निघते तुम्हाला सांगतो, 2 प्रकारे माहिती निघते. कुठलाही प्रिंटर ज्यावेळेस छपाई करतो त्यावेळेस तो त्याचं छोटं बारीक याच्यामध्ये त्याचं नाव देतो, नाव देतो, बरोबर, एक्स वाय झेड प्रकाशन, हे प्रकाशन, तर त्याची माहिती काढायची, बरोबर आहे? ओके. तर ती माहिती काढून ते रजिस्टर किती रुपयात प्रिंट झाले याची माहिती घ्यायची, बरोबर आहे? हो बरोबर, बरोबर. इथून एक माहिती काढायची, आणि त्याच्यातलाच एक दुसरा मार्ग अजून असा आहे की ते रजिस्ट्रेशन, ते रजिस्टर प्रॉपर बघितल्यानंतर मार्केटमध्ये तसं रजिस्टर सर्च करायचं आणि ते समतोल करून त्याचा रेट काढण्याचा प्रयत्न करायचा मार्केटमध्ये, पहिली गोष्ट, बरोबर आहे? ओके. 2 मार्ग आहे, एक तर ते प्रकाशनाची माहिती काढायची, किंवा त्याची त्या रेट टेंडरची माहिती काढायची, किंवा त्या प्रकाशनाकडे जाऊन किंवा मार्केटमधून एखाद्या वस्तूतून त्याची माहिती काढायची, बरोबर आहे? 2 सोल्युशन झाले, बरोबर आहे? आता आता याच्यानंतर तिसरं काय करायचं तुम्हाला सांगतो. आता इथं तुम्हाला माहिती मिळाली, आता मी असं समजतो की तुम्हाला एका ठिकाणीकडून तुम्हाला रेटची माहिती मिळाली आणि एका ठिकाणाहून तुम्ही मार्केटमधून माहिती काढली की त्याच्या या रजिस्टरचा रेट मी समजतो की 75 रुपये येतो, बरोबर आहे? आता अशा वेळेस मी काय केलं, 75 रुपये रेट आल्यानंतर त्या ठिकाणी त्याच रेटला थोडंफार प्रॉफिट वगैरे पकडून डायरेक्ट टेंडर कोट करून टाकायचं विदाउट माहिती घेता, बरोबर आहे? ठीक आहे, तुम्ही टेंडरला इलिजिबिलिटी नसताना त्यांना अप्रोच झाले, बरोबर आहे? तर अशा माहिती देण्याचा अधिकार कोणालाच नसतो, बरोबर आहे? पण ज्यावेळेस टेंडरला तुम्ही L1 येता त्यावेळेस फर्स्ट प्रेफरन्स तुम्हाला जातो, कारण काय, कारण त्या कामाचं टेंडर तुम्ही स्वतः घेतलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक गोष्ट त्यांना शेअर करणं बंधनकारक राहत. तुम्हाला 100% सॅम्पल तरी मला तरी वाटत ते त्यांनी द्यायलाच पाहिजे आणि ते देतील पण तुम्हाला. हो, तेव्हा तर देतीलच, कारण AOC तुमच्या नावानं जनरेट होईल ना, अवॉर्ड ऑफ कॉन्ट्रॅक्ट. हो हो, अजून टेंडर बद्दल तुमचे काही डाऊट्स आहे? नाही सर, एवढं सध्या तरी स्टेशनरीच जास्त हे होत, ते क्लिअर केलंय. आता तुम्ही स्टेशनरी म्हणजे माझे कॉम्पिटिटर आहात तुम्ही, तुमच्या माहिती करता तुम्हाला एवढं. नाही असं काही नाहीये सर, तुम्ही माझ्यापेक्षा वरतीच आहे, मी अजून तुमच्या कुठल्याच लेवलला नाही माझी आता सुरुवात आहे. माझं तर म्हणणे करा अजून, ऑलरेडी मी जो बिझनेस करतोय म्हणजे त्याच्यामध्ये काहीतरी असं ना तरी तुम्ही समजू शकता, म्हणजे मी जे डोकं लावतो. हो येस सर, मी स्टेशनरी आणि हाऊसकीपिंग, सध्या माझं हाऊसकीपिंग पण तेवढंच याच्यामध्ये आहे स्टेशनरी सोबत. तुमच्या व्यवसायामध्ये अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे भविष्यात तुम्हाला ती गोष्ट कामात येईल. बऱ्याच वेळेस तुम्ही टेंडर मध्ये बघितलं असाल, तुम्ही मला मेसेज केला होता एक 5-6 दिवस अगोदर, JK पेपरचा रेट पाहिजे. आजीला सांग अशोक बाबूला फोन करायला 2 मिनिटं मला. हॅलो, हा सर, आवाज नव्हता येत. तुमचा मेसेज आला होता मला की JK पेपरचा तुम्हाला रेट पाहिजे होता, बरोबर आहे? येस सर, येस सर. मुळात काय होतं, कधी कधी JK पेपर मेन्शन केल्यामुळे आपली तफावत होते की JK चा रेट जास्त आहे, त्यापेक्षा चांगला इक्विव्हॅलेंट रेट कंपनी ती स्वस्तामध्ये मिळते. येतोय ना हाच प्रॉब्लेम, प्रॉब्लेम आहे, म्हणजे मलाही तो आला होता.
तर मग अशा वेळेस काय होतं, जेके पेपर 182 रुपयाला रिम मिळते, बरोबर आहे, पण जेके पेक्षाही क्वालिटीचा पेपर आपल्याला 160-170 रुपयालाही मिळतो सध्याची कंडिशन तुम्हाला सांगतो. मग अशा वेळेस काय करायचं, जेकेचं टेंडर घेतल्यानंतर ऑफिसर म्हणतो जेकेचा पेपर आणा, हे दुसरं काय आणलं तुम्ही रंगेबिरंगी कागद, असं प्रयत्न प्रश्न करतात तुम्हाला सांगतो. शुभू 2 मिनिटं आजीला सांगा. हॅलो. तर अशा वेळेस प्रॉब्लेम येतो आणि डिपार्टमेंटची ऑथॉरिटी काय म्हणतात की जेके पेपरच आणा, हे काय आणलं तुम्ही दुसरा, बरोबर आहे, आणि तो मग आपल्याला बिलाचं बिलाबद्दल बोलतो की मी तुमचं बिल काढणार नाही किंवा मला हाच पेपर द्यायचा, बरोबर आहे. तर काय करायचं, त्या पेपरच्या वेबसाईटला जाऊन त्यांच्याकडे एक सर्टिफिकेट असतं जे पेपरच्या इंडस्ट्रीमध्ये त्याला मेन अप्रूव्ड म्हणून एक त्याचं एक सर्टिफिकेशन असतं, ते सर्टिफिकेशन सादर करून त्या पेपरची रिम त्यांना एक फ्री तुमच्या मार्फत ती रिम द्यायची आणि ती रिम त्यांच्याकडनं अप्रूव्ह करून घ्यायची आणि तो पेपर तुम्ही तिथं सप्लाय करू शकता. ओके सर, ठीक आहे, मी ट्राय करते, कारण आता त्यांनी मेन्शन जे काही केलेलं होतं ना, तर मग मी तेच कोट केलं, तर मग मला इकडे जसा प्रॉब्लेम आला, कारण ते त्यांचीच कॉपी त्यांना जसं तिकडे सप्लाय केलं तसं इकडे हवं, तर मी त्यांना सांगितलं की त्यांना 75 GSM चा इश्यू आला आहे, त्यांनी 70 GSM मागवले, तर मग तुम्हाला कुठलं हवंय, तर मग ते त्यांनी मग नंतर म्हटलं युजरला विचारून घ्या आणि तसं मला कन्फर्म करा, तर मग आज ते म्हणाले की आम्हाला 75 द्या जेकेचा असं. नाही मग अशा वेळेस एक काम करायचं, तुम्ही जेकेचा पेपर मुळात महागच आहे, बरोबर आहे, हो सर, हो सर, तुम्ही काय करू शकता अशा वेळेस लोकल पेपर घ्यायचा आणि 80 GSM चा पेपर त्यांना सप्लाय करायचा. ओके, तरी तो जेके पर्सिया परवडतो, तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर तुम्ही करून बघा कॅल्क्युलेशन. ओके चालेल सर, ट्राय करते. कारण शेवटी कंपनी मेन्शन नाही, शेवटी कागद मेन्शन राहतो, जर क्वालिटी चांगली असली तर बरेच डिपार्टमेंट ऍक्सेप्ट सुद्धा करतात त्या गोष्टी. नाही, मी जिथे सप्लाय करते तिथे त्यांचं आहे ना क्वालिटी पेक्षा त्या नावावरती जास्त भर आहे त्यांचा. हा नाही नाही, शक्यतो म्हणजे हे गव्हर्नमेंट, म्हणजे मी तुम्हाला शासकीय आस्थापनेमध्ये सांगतो, हालांकि कंपनी मध्ये वेंडरशिपला गेलं तर ते ऍक्सेप्ट करत नाही हे मलाही माहिती आहे, ते तिथं क्वालिटी मेजर करत नाही, ते म्हणतात की ब्रँड इज ब्रँड, ब्रँड इज ब्रँड, येस सर, त्यांचं तेच मेन हे, ब्रँड इज ब्रँड, त्याच्यामुळेच प्रॉब्लेम येतो. हो नाही, खरी गोष्ट आहे ना ती. नाही कारण वर्ष झालं तीच गोष्ट फेस करते मी, त्याच्यातून आता कुठं शिकते एक वर्षानंतर. तुम्हाला सांगतो ते असा विषय काय आहे तो माहिती आहे का, कारण कंपनीमध्ये ज्यावेळेस तुम्ही मटेरियल देता त्यावेळेस तुम्हाला 2 बिलं दाखल करावी लागतात, एक आवक जावक, मटेरियल दिल्यानंतर ते डिस्पॅच मध्ये जाणार, बरोबर आहे, डिस्पॅच नंतर डिस्पॅच ऑफिसर चेक करणार की बिलामध्ये दिलेलं मटेरियल तेच आलेलं आहे का, त्यासोबत तुमची ती वर्क ऑर्डर पण चेंज करणार, ती चेंज केल्यानंतर त्याला त्याचं ऑडिट होतं, ऑडिट मध्ये तेच मटेरियल आलं की नाही, बरोबर आहे, तर हे प्रत्येक ठिकाणी जातं आणि शेवटी अटकतं कुठं, तुम्ही ज्यावेळेस GST बिल लावता त्यावेळेस इनपुट कुठून येतं, काय येतं, ते मटेरियल जातं की नाही, तर या गोष्टी असतात, म्हणून डिस्पॅचवाले रिस्क घेत नाही, त्यांना माहिती आहे की या गोष्टी ट्रॅक होणाऱ्या असतात, त्यामुळे ते रिस्क घेत नाही, त्यामुळे ते म्हणतात की हेच द्या, हालांकि तुम्ही त्याच्यापेक्षा 95 GSM चा पण पेपर दिला तर ते म्हणतात नको, आम्हाला 70 GSM चाच पाहिजे आणि याच कंपनीचा पाहिजे, कारण त्याचं ऑडिट होत. येस सर, हो, तुम्हाला गोष्टीमध्ये कदाचित माहिती असेल प्रत्येक डिपार्टमेंटला एचआरला किती रिम गेल्या, त्यानंतर मॅनेजरकडे किती रिम गेल्या, याच्या प्रत्येक गोष्टीचं ऑडिट होत. हो हो, ते माहिती, तर त्यामुळे तो विषय राहतो ब्रँड. मग त्यांचे ऑफिसर लोक हे करतात की जर तुम्ही ह्या प्राइसला ही गोष्ट मागवताय तर ही प्राइस ही ब्रँडची आहे, मग तुम्ही अदर ब्रँड कसा काय मागवला, त्यात ते प्रश्न उपस्थित करतात, म्हणून मग जे घेणारे एक्सेप्ट करणारे असतात त्याच्यामुळे त्यांना पण त्यांच्या हिशोबाने हे करावं लागतं, काही गोष्टी त्यांच्या हातात असतात ते मॅनेज करतात पण काही गोष्टी नाही मॅनेज करत, कारण आता वर्षभराचा अनुभव आहे मला म्हणून. नाही नाही, बरोबर आहे, मग अशा वेळेस तुम्ही काय करायचं, तुम्ही त्या एचआर डिपार्टमेंटला जायचं आणि त्यांना या पेपरची क्वालिटीचा कम्पेरिझन द्यायचं, कम्पेरेटिव्ह द्यायचं की सर तुम्ही जेके देताय ना, पण पुढच्या वेळेस जे टेंडर पब्लिश होणार आहे त्यावेळेस या पेपरचंही थोडं तुम्ही त्यात मेन्शन करा लिगली. मग लिगली ते काय करतील, त्यांच्या समोर प्रस्ताव मांडतील की जेके पेक्षा हाही पेपर आपल्याला घेण्यास परवडतो आणि चांगला आहे, मग त्याचा तुम्हाला लिगली अप्रुव्हल मिळाल्यानंतर तुम्हाला मग
तुम्हाला कॉम्पिटिशन करण्यामध्ये तुम्हाला अडचण येणार नाही ना? हो बरोबर आहे सर. तर तसंही करण्याचा थोडा तुम्ही प्रयत्न करा, ते होईल तुमचं टेंडर फायनल. ओके सर, ठीक आहे, थँक्यू. आणि बाकी सदस्यांना आवर्जून सांगण्याचा विषय, तुमचे युट्यूबचा आपल्या चॅनलला कमेंट येणं बंधनकारक आहे असंच मी तुम्हाला सांगतो, जेवढे जण बघताय तेवढे. आणि त्यांनी सबस्क्राईब कमीत कमी एकेका जणांनी 10-10 जणांना तरी माझ्या तरी हिशोबाने त्यांनी त्यांना रेफर करायलाच पाहिजे, कारण आपण एवढी महत्वाची माहिती शेअर करतोय आणि एवढ्या महत्वाचा विषय सांगतोय, जेणेकरून टेंडर तुमचं फायनलायझेशन कसं होईल आणि तुम्हाला टेंडर कसं घेता येईल, L1, L2, L3, L4, H1, H2, H3, H4 तुम्हाला कसं येता येईल तिथपर्यंत आपण माहिती सांगतोय. तर तुम्ही आपलं चॅनल सर्वांना रिकमेंडेशन दिलंच पाहिजे प्रत्येकांनी, तरी असं मला तरी वाटतं प्रण घ्यायलाच पाहिजे की मला इतकी महत्वाची माहिती या माध्यमातून मिळते. तर मी माझ्या 10 सहकार्यांना किंवा 20 सहकार्यांना या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगतो किंवा सांगते, हे तुम्ही नक्कीच करायला पाहिजे. मला एवढ्या गोष्टी नक्कीच तुमच्याकडनं अपेक्षित आहे, बाकी मला तुमच्याकडनं काही गोष्टी नकोय, पण तुम्ही चॅनलला ते रेफर करायलाच पाहिजे. आता तसंही मी आता सर्व झाल्यानंतर मी चेक करणारच आहे की आता किती जण आहे, 15×10 मी कॅल्क्युलेशन करतो, त्या पद्धतीने किती येत आहे मी बघतोच आहे. पण तुमची कमेंट आणि लाईक येणं खूप महत्वाचं आहे, तुम्हाला गॅरंटी देतो जेवढे जण टेंडर जे बघताय ना त्यांनी प्रत्येकांना जर मी मनावर घेतलं तर प्रत्येकांना एक एक टेंडर देणं माझ्यासाठी काही जास्त अवघड गोष्टच नाही. मग तुम्हाला टेंडर फायनल करून देण्याची आपली एक जबाबदारी पण मी घेतोय तुमची, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. तुम्हाला कुठलं टेंडर मिळत आहे, कसं होतंय, कुठल्या वेनं तुम्हाला जायचंय, आपण त्याचं सर्व गोष्टी देतोय. बऱ्याच जणांनी चुकीचे डॉक्युमेंट पाठवल्यामुळं मला तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची बाकी राहिली होती. सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था प्रोप्रायटरशिप प्रायव्हेट लिमिटेड कंपनी सेवाभावी संस्था किंवा सहकारी संस्था हिंदू अनडिवायडेड फॅमिली महिला बचत गट आदिवासी सहकारी संस्था आदिवासी बचत गट महिला सेवा सहकारी संस्था महिला बचत गट त्यानंतर पुरुष बचत गट त्यानंतर सेवाभावी संस्था प्रकार 2. तर या माध्यमातून ज्यांची रजिस्ट्रेशन आहे किंवा नाही किंवा त्यांना करायची आहे यापैकी आपल्याला महत्वाचं त्याच्याकडे सगळ्या गोष्टीचा आपल्याकडे त्याचा डेटा आहे. तर या माध्यमातून सुद्धा आपल्याला निविदा घेण्याचा प्रयत्न करता येतील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला निविदा आपण घेऊन देऊ शकतो. ज्यांना असं जीवावर येतं की नाही मला टेंडरच्या या गोष्टीमध्ये पडायचं नाहीये, त्यांच्यासाठी सुद्धा माझ्याकडे असा एक प्लान आहे, त्यांना प्रोजेक्ट लेवलवर आपण काम देऊ शकतो. म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल 4G मध्यंतरी आपण बघितलं असं की प्रत्येक रोडला लोक नाल्या वगैरे खणताय आणि पाईप वगैरे टाकताय. तर ऑलरेडी हे टेंडर डोमेस्टिक लेवलवरचं टेंडर आहे, पण प्रत्येक ठिकाणी आपण प्रोजेक्ट लेवलवरचं काम करायला गेलो तर तुम्हाला डायरेक्टली 5-5 वर्षाचे काम मिळतात. डायरेक्टली तुम्ही 5 वर्षाचं काम घेऊ शकता एखाद्या कंपनीकडनं. डायरेक्ट आपण नाही टेंडर मध्ये गेलो तर तुम्ही प्रोजेक्ट लेवलची सुद्धा काही कामं घेता येतील, त्याची सुद्धा आपल्याकडे एक वेगळी अपॉर्च्युनिटी आहे. टेंडर लेवलची वेगळी आहे, दरपत्रक आणि बाजारभावाशी निगडीत गोष्टींची अपॉर्च्युनिटी वेगळी आहे. तर आपल्याकडं मेन तर सुशिक्षित बेरोजगार सेवा सहकारी संस्था हा आपला मूळ मुद्दा आहे, कारण तिथनं जाणं खूप मला तरी वाटतं तो माझ्यासाठी तो बायपास आहे. टेंडर मध्ये तर ठीकच आहे, पण तो सुशिक्षित बेरोजगारांच्या माध्यमातून आपल्याला जास्तीत जास्त अपॉर्च्युनिटी जनरेट होते. अगोदरची लिंक मला वाटतं तुम्हाला मिळाली, मी दिली होती तुम्हाला, तुम्हाला ते आत्ता जे एक स्टेटमेंट दिलं होतं आपण ज्याच्या माध्यमातून तुम्हाला मजूर सेवा सहकारी संस्थेचं मी तुम्हाला तो पाठवलं, ते तो बघा तुम्ही की विदाउट टेंडर करताना तुम्हाला काम मिळतंय. ऑलरेडी शासन तुम्हाला सर्व साहित्य पण देतंय, फावडं कुदळ वगैरे सर्व देतंय, तुम्हाला फक्त जायचंय आणि तिथं त्यांचं श्रमदान करून त्यांचं काम करायचंय, तुम्हाला त्याचे पैसे मिळताय, ते पण न थकवता तुमचे पैसे देण्याची मुभा तुम्हाला दिलेली. अजून काय पाहिजे, अजून तर खूप काही मोठ्या मोठ्या अपॉर्च्युनिटी आहे. त्यानंतर SC ST NT जे काही एंटरप्रेनर आहे त्यांच्यासाठी एक वेगळा क्रायटेरिया आहे, त्यांचं वेगळं कसं ऍप्लिकेशन करायचं त्याची सुद्धा आपल्याला माहिती आहे. ज्यांना स्टार्टअपचं लोन कसं मिळायचंय त्याची सुद्धा आपण बऱ्यापैकी माहिती दिलेली आहे. ज्यांना स्टार्टअपचं लोन घ्यायचंय पण त्यांना माहिती नाहीये की तुम्हाला त्या स्कीमचा बेनिफिट कसा करायचा आहे, म्हणजे तुम्हाला 51% ज्या महिला आहे त्यांना ते स्टार्टअपच्या माध्यमातून कसं लोन घेता येईल आणि त्यासाठी कुठले कुठले इलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे, तर याची पण आपण बऱ्यापैकी माहिती शेअर केलेली आहे. पुन्हा वाटलं तर तुम्हाला लिंक जर हवी असेल तर आपण लिंकही टाकतो तुम्हाला, तर तिथून सुद्धा तुम्हाला त्याची लिंक. हॅलो, हा बोला. एमएसएमई क्रेडिट लोन दे.
ते एमएसएमई क्रेडिट लोन जे आहे ते सबसिडीचं आहे का? नाही नाही सबसिडी त्याला म्हणता येत नाही. नाही ना, मग ते कसं घेऊ शकतो आपण? हे बघा, गव्हर्नमेंटचं कसं असतं, गव्हर्नमेंट कुठलीच गोष्ट फ्री मध्ये कधीच देत नाही. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर नीट जर स्कीम वाचली तर ते तुमचा अगोदर परफॉर्मन्स बघणार. क्रेडिट ते काय देत आहेत, ते कोलॅटरलच घेत नाही, सिक्युरिटी घेत नाही ना, ते झालं ना तुमचं क्रेडिट. म्हणजे मला तुम्हाला 10 लाख रुपये लोन द्यायचं आहे तर मी तुमची प्रॉपर्टी अगोदर मॉर्गेज करायचो किंवा त्याच्यावर बोजा चढवायचो. बरोबर आहे, पण मग ऑलरेडी मला ती तुमची गरजच नाहीये, मला तुमचं फक्त फायनान्शियल स्ट्रॉंग पाहिजे आणि तुम्हाला लोन मिळते. म्हणजे काय झालं की मी तुमचं क्रेडिट बघितलं, तुमचं डॉक्युमेंटेशनचं क्रेडिट बघितलं, तीच झाली क्रेडिट पॉलिसी. ओके, म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही जर सबसिडीचा जर मूळ अर्थ जर बघितला तर तुम्हाला एखाद्या गोष्टीची सबसिडी मिळते आणि ते सबसिडी मधनं समजा तुम्ही एखादं 10 लाख रुपयाचं लोन घेतलं आणि तुम्ही ते फेडलं नाही तर बऱ्याच वेळेस बऱ्याच जणांचा असा समज होतो की मी ते लोन फेडलं नाहीये, आता काही बघायचं काम नाहीये, आता मी ते लोन फेडलं नाहीये. पण त्याला हे कळत नाहीये की मी 5 लाख रुपयाचं शासनाकडनं लोन घेतलं आणि ते मी लोन फेडलं नाहीये. तर त्यांना सरळ सरळ हे समजून घ्यायचंय की शासनाकडनं मिळणाऱ्या सर्व स्कीमचे दरवाजे त्याने बंद करून टाकले, कारण तो डिफॉल्टर झाला. त्याला सबसिडी घेण्यामध्ये जेवढा आनंद झाला तेवढं त्याला दुःख पण व्हायला पाहिजे, की जेणेकरून आपण पुढे आपण कोणाचे गॅरंटर पण होऊ शकत नाही. प्लस तुमची क्रेडिट मध्ये तुम्ही तुमचं रेकॉर्ड एवढं खराब होतंय की तुम्ही तुमचं समोरचं म्हणजे जे काही तुमच्या समोरचे समजा त्यांचा मुलगा असो किंवा काय असो त्यांचं गॅरंटर पण होता येत नाहीये त्यांना. प्लस त्यांच्या प्रॉपर्टीला त्यांना भविष्यात काही गोष्टी घ्यायच्या असतील तर तिथून त्याच्या शासनाचे पूर्णपणे दरवाजे त्यांना बंद होतात. ओके, त्यामुळे शक्यतो लोन रिपेमेंटच कसं करता येईल हे तुम्हाला सजेस्ट करणार. मी शक्यतो सबसिडीच्या स्कीम कोणाला सांगतच नाही कारण तो माझा रोलच नाही. मग हे एमएसएमई च कसं आहे मग हे मी जे तुम्हाला विचारलं एमएसएमई क्रेडिट लोनचं? मी तुम्हाला त्याची आता चॅट मध्ये लिंक आली ना त्यावर तुमची सर्व माहिती दिलेली आहे. तुम्ही वुमन एंटरप्रेनर आहे त्यासाठी ती स्पेशली एक तुम्हाला लिंक दिली मी. तुम्हाला वाटलं तर डिस्प्लेला दाखवायचं असं तर दाखवतो आता. नाही आज बघितले सर. दिसते? हो हो दिसते. वुमन एंटरप्रेनर आहे आणि तुमची इलिजिबिलिटी क्रायटेरिया आणि इथं या लिंक वर जाऊन तुम्ही त्याला अप्लाय पण करा लोनला. सिडबी बँक जी सर्व उद्योजकांना एमएसएमई अंतर्गत लोन देते त्या माध्यमातून तुम्हाला. ओके सर, थँक्यू. तर बाकीच्यांना सर्वांना युट्यूबचा तर विषय सांगितलेलाच आहे, ते पुन्हा पुन्हा सांगायला बरंही वाटत नाही, त्यामुळे सर्वांनी ते स्वतः समजून घ्यायचं आणि 10-10 आपल्या सर्वांना रेफर आवश्यक करायचंय. महत्वाची माहिती आहे, सर्वांना आपण चॅलेंज करून प्रत्येकांना तर एक एक टेंडर तर आपण कसं त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे प्रॉपर करणारच आहे. सर्वांचे डॉक्युमेंट प्रॉपर करू, सर्वांच्या डॉक्युमेंट मध्ये काय काय कमतरता आहे त्याची माझ्याकडनं कन्फर्मेशन घ्या की माझ्याकडे हे आहे ते कमी आहे ते त्याची आपण फुलफिल करू. जसं माझं तुमच्याशी बोलणं झालं, आपल्याला जळगावचा विषय आपला बोलणं झालं होतं, तर काय कसं असतं फुलफिल करायचे डॉक्युमेंट आणि कन्फर्मेशन करून घ्या माझ्याकडनं की आता डॉक्युमेंट मध्ये अजून काय काय कमतरता आहे. तर आपण ते सर्वांचे डॉक्युमेंट्स पहिले फुलफिल करायचे आणि नंतर कुठल्या टेंडरला आपल्याला अप्लाय करायचंय मग आपण एक एक करून त्याचा विचार करू शकतो. तर सर्वांनी डॉक्युमेंट्स प्रॉपर करून घ्या. आपण त्याचा एक टायमिंग ठरवू की येत्या 10 दिवसांमध्ये सर्वांचे डॉक्युमेंट्स आपण कन्फर्म करून घेऊ, त्यानंतर एकेकांना कसं टेंडर देता येईल आणि त्याच्या बिझनेसवरच आपली जास्तीत जास्त कशी चर्चा करता येईल, टेंडर फायनल कसं होईल, तर आपण त्याच्याबद्दल जास्तीत जास्त चर्चा करून फायनलायझेशन टेंडर पर्यंत आपण चर्चा करू, जेणेकरून आपल्याला ती महत्वाची आपली चर्चा होईल. आज जे त्या जे आपले रोहिणी मॅडम आणि त्यांनी जी चर्चा केली होती तर ही चर्चा खूप प्रॉपर आहे तुमच्या माहिती करता, कारण टेंडरला येणाऱ्या ऍक्च्युअल कंडिशन आहे. आतापर्यंत आपण झटतोय फक्त आधार कार्ड पाहिजे की पॅन कार्ड पाहिजे, उद्यम पाहिजे की आयटी रिटर्न पाहिजे, तर त्यापेक्षा त्या खूप काही पुढे निघून गेलेल्या आहेत. आता फक्त त्यांच्या डोक्यात एकच आहे की मला काम कुठलं घ्यायचंय, मुळात ते आयटी रिटर्न आणि या रिटर्न ते त्यांनी ऑलरेडी त्या गोष्टी फुलफिल केल्या. तर मला तुम्हाला सर्वांना ते सांगायचं की तुम्ही त्या गोष्टी फुलफिल करण्याच्या मागे लागा. तुम्ही अजून फक्त आधार कार्ड पॅन कार्ड आणि आयटी रिटर्न मध्ये गुंतून बसू नका. ऑलरेडी कित्येक व्हिडिओ मध्ये आपण तेच सांगितलेलं आहे की डॉक्युमेंट सर्वजण काढून घ्या, डॉक्युमेंट शिवाय टेंडर मध्ये तुम्ही विचार न केलेलाच बरा. सर्वांना मला ते सजेशन आहे. आणि टेलिग्रामच्या आपल्या ग्रुपला पण जॉईन करा, टेंडर गुरु म्हणून सर्च करून तुम्हाला तिथे मिळून जाईल.
तर आता तुम्हालाच आपण रिकमेंडेशन देतो बाकीच्यांना. आता आपल्याला हे लेक्चर तसंही संपवायचंच आहे, तर कमेंट मध्ये तुम्ही मला काही व्यवसायाची नावं द्या, उद्या आपण त्याच्यावर टेंडर विषयी आपण त्यावर चर्चाही करू, प्लस त्याचे सॅम्पल टेंडर पण आणू, त्याचे रेट्स पण आणू मार्केटमध्ये, आणि त्या टेंडर मध्ये किती व्हॅल्युएशनचे शासनाचे कामं असतात, त्याला समोर ऑपॉर्च्युनिटी आहे किंवा नाही, तर तुम्ही मला कमेंट मध्ये आता टाका, मी ते माझ्याकडे कॅप्चर करून घेतो आणि उद्या त्याचा आपण डेटा गोळा करून उद्या त्यावर पुन्हा आपण चर्चा करायला सुरुवात करू. ट्री प्लांटेशन, ओके, सेवाभावी संस्थेच्या मार्फत आपण करू शकतो ट्री प्लांटेशन, त्याची तुम्हाला उद्या आपण माहिती घेऊ. अजून ओके, मला तर वाटतं ट्री प्लांटेशनचा तर मेसेज आलेला आहे, तर ट्री प्लांटेशनच्या बद्दल तर आपल्याकडे खूप काही माहिती आहे, आणि माझ्याकडे विशेष म्हणजे 1-3 कोटीपर्यंत आपल्याकडे काम पण आहे ट्री प्लांटेशनचं. तर बघू, जर तुमच्या डॉक्युमेंटमध्ये जर कदाचित बसत असेल तर आपण तुम्हालाच कसं फायनल करता येईल याचा आपण बघून तुम्हाला फायनल करून करण्याचा प्रयत्न आपण तिथे करू. एज अ व्हाईट गुड इन्स्टॉलेशन, व्हाईट गुड्स इन्स्टॉलेशन केलं तुम्ही, पण अजून त्याला थोडं क्लिअरिफिकेशन करा, नेमकं कुठल्या पद्धतीचं पाहिजे, म्हणजे त्या पद्धतीचं मला सर्चिंग करायला अडचण येणार नाही. तर ठीक आहे, बाकीच्यांनी काही कमेंट केलीच नाही, त्यामुळे मी ट्री प्लांटेशन आपला हाच विषय उद्याचा ठेवू. सगळ्यात सोपा बिझनेस आहे, झाडं लावायचे आणि पैसे घ्यायचे. प्रत्येक झाडाचे नाही म्हणले तरी 250-300 पर्यंत पैसे सुद्धा मिळतात. जर मला करंट टेंडर मिळालं तर ठीकच आहे, नाहीतर मी तुम्हाला ऍज अ बॅकग्राऊंडचं टेंडर सुद्धा दाखवू शकतो की कशा पद्धतीचं काम चालतं. पुन्हा ज्यांनी मला वाटतं गणेश पगार आहे, त्यांनी टाकला मेसेज. तुम्हाला अजून एक महत्वाचा विषय सांगतो मी, की ज्या नर्सरी वगैरे असतात, तर या नर्सरींना प्लांट पुरवण्याचे सुद्धा टेंडर असतात. जर समजा मला, मी सांगतो तुम्हाला, आता मध्यंतरी एक युनिव्हर्सिटीचं टेंडर होतं की त्यांना आंब्याचे झाडे इन्स्टॉलेशन करायचे होते, तर त्यांनी आंब्याच्या झाडांचे 1000 आंब्याच्या झाडाचं टेंडर टाकलं होतं की 1000 आंबा त्यांना पुरवायचा आहे. तर मग तुम्हाला छोटे छोटे झाडं पुरवायचे होते आणि ते इन्स्टॉलेशन ते स्वतः करून घेतील, तुम्हाला फक्त गाडीमध्ये त्यांना ते सबमिट करायचे होते, त्यांनी नंतर ते पूर्णपणे ते काय प्रोसेस वगैरे त्यांच्याकडे राहायची. वेबसाईट मेंटेनन्स, टीव्ही अँड एसी इन्स्टॉलेशन मेंटेनन्स, सोलार, स्टेशनरी, ऑफिस अँड स्कूल्स, फूड सप्लाय, ऍग्रिकल्चरल वेस्ट, ओके, वेबसाईट मेंटेनन्स, टीव्ही, सोलार, ज्यांना सोलारचा बिझनेस करायचा आहे त्यांना शासनाकडनं सबसिडी मिळते, लक्षात राहू द्या. इलेक्ट्रिकल वाल्यांचा विषय तर माझ्या डोक्यात आहे, काही विषयच नाही. तर आपण उद्या हे विषय नक्कीच क्लिअर करू, आणि युट्यूब सबस्क्रायबर बद्दल ते विषय तुम्ही लक्षात राहू द्या. बाकीच्यांचे सर्वांचे विषय माझ्या लक्षात आले, बाकी उद्या आपला डेटा तयार आहे, आणि बरेच जण उशिरा आले होते, थोडं लवकर आल्यानंतर तुम्हाला थोडी जास्त